बुधवारा बीपीएस स्पोर्ट्स क्लब मडगांवात कंझ्युमर शॉपीचे उक्तावण जाले। हे उक्तावण मडगांव नगरपालिकेचो नगराध्यक्ष दामोदर शिरोडकर हांच्या हस्तुकी जाले। हे प्रदर्शन 29 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर मेरेन सकाळच्या 10 ते रातचे 8 मेरेन सुरू आसतले आणि बीपीएस स्पोर्ट्स क्लब फाटल्या 30 वर्सां सावन कंझ्युमर शॉपीचे हे प्रदर्शन घडोवन हाडटा। देखून सगळ्यांनी हे प्रदर्शनाक मुजरत येवचें अशें आव्हान मिनल मोहडीकरान केलां। नमस्कार, मी मिनल मोहाडीकर। सांगायला खूप आनंद वाटतोय की आज कंझ्युमर शॉपीचं उद्घाटन बीपीएस स्पोर्ट्स क्लब या मडगावच्या स्पॉटला झालेलं आहे आणि बीपीएस स्पोर्ट्स क्लबमध्ये हे लागोपाठ 30 वर्षे सातत्याने आम्ही याच वेळेला याच ठिकाणी प्रदर्शन करतो। त्यामुळे सगळ्या मडगावकरांना एक नम्र विनंती की तुमचं आवडतं प्रदर्शन आपल्या 29 म्हणजे आजपासून 3 तारखेपर्यंत 3 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत आपल्या बीपीएस स्पोर्ट्स क्लब मडगाव इथे आहे। तुम्ही अवश्य कंझ्युमर शॉपीला भेट द्या, कारण सातत्याने 30 वर्ष तुमच्याच आशीर्वादामुळे आपण हे प्रदर्शन करतोय। तरी आपण अवश्य या कंझ्युमर शॉपी बीपीएस स्पोर्ट्स क्लब मडगाव। धन्यवाद।